सावकाश ना. किती वाजता आलास? लवकर होय. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे, त्यामुळे मी जरा अडकेन बोलताना, थोडं समजून घ्या. आम्ही आता आहे गावी आमच्या. हे पाठी बघताय, पाऊस आत्ताच पडून गेलाय. एवढं किती. मित्रांनो, आम्ही आता चाललोय, आंबे भेटतात काय बघूया जरा इकडे. मित्रांनो, इकडं पेरून झाली. मित्रांनो, हे आपलं रामेश्वर मंदिर. पाऊस आत्ताच पडून गेला, तेव्हा पाणी इकडं पाणी साठलंय. आपलं देवयाचं घर. मित्रांनो, आम्ही चाललोय भैरीच्या परसावनात. हे पाठीमागे बघताय, हे भैरीचे परसावन. तिथे आंबे भेटतील आपल्याला, तर तिथे जाऊया आपण. मित्रांनो, पेरणी झाली. चल. आणि हे भैरीचे परसावन. आंबे पडलेले दिसत आहेत, चला जाऊया. हा, ठेव तिथं. काटा रुपला यार. मित्रांनो, हे कोकम वादळामुळे पडलेले आहेत, ते खराब झालेत. वरती कोकमच आहेत खूप, पण कोकम. खायला लागलाय. वरती तर खूप आंबे आहेत, पण पाडायला लागतील. बघा, हे वांदराने असे खाऊन टाकलेत. हा, काय चांगला आहे काय? कच्चा आहे. हा, एक भेटला. चांगला आहे. मित्रांनो, आता थोड्या दगड्या मारूया वरती. आंबे दिसत आहेत. शंकू आता आंबे पाडणार आहे दगडून. पाडला एका दगडीत. मित्रांनो, यंदा आंबे आहेत, पण जरा फिरायला लागेल. फिरलं तर आंबे भेटतील. मित्रांनो, इकडे खूप आंबे होते पहिले. साखर आंबी, कोको आंबी असे नाव होते आंब्यांची. ती सगळी तोडली. पिकले आहेत.
चाल. आंबा दिसलाय, तो उचलूया. बघू चांगला आहे का. चांगलं तर आहे, वास तर चांगला येतो. खूप आहेत पण पिकलेत नाहीत अजून. जास्त नाही, एवढे आंबे भेटलेत. आता घरी जाऊया आणि खाऊया. मित्रांनो, पाऊस लागतोय पण गरमी काही कमी नाही. गरमी भरपूर आहे गावी. मित्रांनो, आता आहे मंदिरात. आता जातो घरी आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. व्हिडिओ चांगला वाटला तर काय करा, लाईक करा. पहिलाच व्हिडिओ आहे मित्रांनो, त्यामुळं सपोर्ट करा आणि